नमस्कार, मी भाग्यश्री माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते। मी घेऊन आले तुमच्यासाठी साध्या सोप्या आणि तेवढ्याच रुचकर रेसिपीज। पण त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल। चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे। आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि कुरकुरीत अशी मांदेली फ्राय। त्यासाठी इथे मी 15 ते 20 मांदेली एकदा धुवून घेतलेत व पुन्हा एकदा पातेल्यात पाणी घेऊन त्याची बोटानेच खवलं काढून घेतली। त्यानंतर डोकं उडवून घेतले, त्यानंतर जो पोटातली घाण असते ती काढली आणि शेपूट तोडली आणि पुन्हा एकदा भांड्यात पाणी घेतले, त्यात ही मांदेली घालणार आहे। मांदेली अगदी हाताने सहज तोडली जातात, खवलेही स्वच्छ होतात, विळीची किंवा सुरीची अजिबात गरज लागत नाही। अशा प्रकारे मी डोकं ओढवून शेपूट ओढून आणि बोटाने खवलं काढून मांदेली साफ करून घेतली। त्यानंतर ती एकदा पुन्हा धुवून त्याला चवीनुसार मीठ, हळद आणि मसाला लावला। त्यानंतर 1 टेबलस्पून लसूण कोथिंबीरीचं वाटण आणि 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ हे सर्व लावून एक 15 ते 20 मिनिटं मी ते मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवलं। त्यानंतर इथे मी बारीक रवा घेतलाय आणि कढईत तेल गरम करत ठेवले। आता ही एक एक करून मांदेली रव्यात मी कोटिंग करून घेणार आहे आणि गरम झालेल्या तेलात मध्यम आचेवरती कुरकुरीत अशी तळून घेणार आहे। मांदळ्यांच्या दोन्ही बाजू आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायच्या। यासाठी खालची बाजू छान कुरकुरीत झाली की ती सुलटी करून वरती जी अर्ध कच्ची होती ती आता आपण पुन्हा तेलात कुरकुरीत करून घेणार आहोत। तेल मी साधारण इथे मांदळी बुडतील एवढे घेतलेलं होतं। बघा, ही आपली मांदळी तळून झालेली आहेत। चपाती भाकरी बरोबर किंवा अगदी स्टार्टर्स बरोबर मस्त अशी लागतात आणि कुरकुरीतही अगदी मस्त राहतात, बराच वेळापर्यंत कुरकुरीत राहतात। तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी? नक्की करून बघा आणि व्हिडिओ बघून झाल्यावर व्हिडिओला लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।